मित्रांनो, आज रमा एकादशी आणि गोवत्सवारच. तर मी तुम्हाला सांगितले होते की आजच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानांना छान दूध पंचामृतने अभिषेक करून आवळा अर्पण करायला सांगितला. आता पहा, मी आवळा अर्पण केला विष्णू भगवानला आणि एक दिवस अगोदर तुळशी पत्र तोडून ठेवलेले होते आणि तीळ लावायची होती, तांदूळ चालत नाही, तर मी तीळ लावलेली आहे लक्ष्मी मातेला पण आणि विष्णू भगवानला पण. आज मस्त एकादशी होती तर देवारा आपण छान पुसून घेतला, देव पण स्वच्छ केले, नवा कपडा टाकला. आपण देवी पुराणमध्ये तर ऐकलंच होतं ना की शालिग्रामाला जर एक तुळशी पत्र चढवलं तर किती कोटी गुन्हा आणि दर्शन मात्र हे पाहिजे तर शालिग्राम ठेवलेले. शालिग्रामाने पण खूप महत्व आहे. तर शालिग्राम आहे इथे शिवलिंगाची. मी प्रदोष कालमध्ये पूजा केली शिवलिंगाला पण, आवळा वगैरे अर्पण केला, बेलपत्री अर्पण केली, एक कमलगट्ट्याचा मणी अर्पण केला. इथं पारकची छोटीशी माझी शिवलिंग आहे हे पा. आज देवार आपण छान स्वच्छ करून घेतला, चांदीच्या वाटीत दूध साखर पंचामृत करून त्यांना अभिषेक केला आणि उरलेलं हे नैवेद्य घेतलं आणि सर्वांना थोडं थोडं तीर्थ दिलं. आता आताच मी आरती केली छान, शिवाला पण अर्पण केला एक आवळा, शंख, सर्व देव वगैरे आज स्वच्छ केले, ज्यांना जे जे लागतं ते अर्पण केलेलं आहे. तर अशी मी गोवत्सवारसची आजची सेवा केली. तर तुम्हाला सर्वांना गोवत्सवारस आणि रमा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही घरच्या घरी गोवत्सवारस करत आहे, तर गोमाताची पूजा करतो आहे. गोमाता की जय, सुरभी की जय. अशी गोमाता गाय आणि वासऱ्याची पूजा केल्याने घरात धनधान्य भरलेले राहते. गोवत्सवारसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज गोवत्सवारस आहे, तर अशी गोमाताच्या या पायांच्या फुलावर पाणी टाकून आपल्याला पूजा करायची आहे. गोमाता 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 की जय, गोमाता की जय, 33 कोटी देवाली गोमाता की जय. हे गोमाता, धनधान्याने घर भरलेले राहू दे, आमचे बाल बच्चांचे दीर्घ आयुष्य वाढ, अखंड सौभाग्य ती राहतो. बोलो गो माता की जय, दीर्घ आयुष्य हृदय मने. इकडे देख अक्षु, अक्षु भी आली आहे भोपालहून दिवाळीला. नमो शिवाय, ओम यक्षाय कुबेराय, वैश्रवणाय, धनधान्याधिपतये, धनधान्य देवी देवी दापय स्वाहा. आज धनतेरस मित्रांनो.
तर आजच्या दिवशी गोमाताला असे हात लावून कुबेर मंत्र बोलला तर आपल्या मनाची इच्छा पूर्ण होतात. आज धनतेरसच्या दिवशी गोमाता योग संयोगने आली ना आमच्या इथे दुकानाचे लाईट चालू करून गेली. माता असे जर संकेत जर मिळाले तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहते. श्री महालक्ष्मी माता मित्रांनो, धनत्रयोदशीची पूजा धनत्रयोदशी कशी साजरी केली. सप्तधान्य कुबेर लक्ष्मी नवीन आणलेला लक्ष्मीचा सिक्का तेरा धनतेरसचे तेरा दिवे लावलेले आहेत. श्रीयंत्र कुबेर यंत्र त्र्यंबकं गौतमी तव हिमालये तु केदारं कृष्णेश्वरो शिवालय एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्तवती सप्तजन्म कृतं पापस्मरणं. मित्रांनो, आज दिवाळीचा दिवस, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर माता लक्ष्मीला असे अष्टकमल करून अष्टलक्ष्मी स्तोत्र गाऊन माता लक्ष्मीला अर्पित करा, म्हणजे माता लक्ष्मी खूप लवकर आपल्यावर प्रसन्न होईल. हे पा, मी आज लक्ष्मीची कोणती कोणती सेवा केली आणि मांडणी करत आहे सेवा, बाकी माझी मी तुम्हाला आता मांडणी दाखवत आहे. तर दीपावळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा चांदीचा शिक्का आहे, याला नाळा लपटलाय. पानाचा विडा महालक्ष्मीला चढवलाय. मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी चांदीची मूर्ती आहे. इथे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे आणि विष्णू आणि लक्ष्मीजी आणि हे पण कुबेरजी आहेत, हे पण कुबेर लक्ष्मी आहेत. महालक्ष्मी माता त्या सेवा बाकी आहे, तयारी करून ठेवलेली देवाऱ्यात. नैवेद्य वगैरे बाकी अजून. नैवेद्यामध्ये मी खीर, पुरणपोळी, वरण, भात, वडे, भजे, कुरडई, पापड, सांजोऱ्या बनवल्या होत्या. काही बाकीचं मी फराळ दिवाळीचं काही बनवलं नाही यावर्षी, फक्त सांजोऱ्या केल्या. कारण घरची हॉटल आहे तर घरच्या हॉटलमध्ये सर्व नमकीन मिठाईया सर्व भेटतात, त्यामुळे मग मी सर्व अगोदरच जी जी वस्तू हॉटेलमध्ये बनली तर ती सर्व पूर्ण मी ताटात काढून घेतली थोडी थोडी. त
तर असं जर दिव्याचा जाळ होत असेल तुमचा तर साक्षात माता लक्ष्मी हाजिरे याचा अर्थ हा आहे. कारण वात जशी चालते त्याच्यापेक्षा जास्त तेजीने चालत असते तर असं समजावं की माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान आहेत. तर लक्ष्मीच्या आगमनासाठी खूप काही तयारी करून ठेवलेली माता लक्ष्मी तुमच्या माझ्या सर्वांच्या घरात खूप धन धान्य संपूर्ण भरून येऊ हीच माताराणीला माझी प्रार्थना आहे. तर जसे मला व्हिडिओ बनवायचे होते तर तसे मी बनूनही पावली कारण खूप धावपळ धावपळ होत होती त्यामुळे व्हिडिओ पण खूप कमी आले माझे आणि मांडणी सहित पण नाही दाखवले मी कारण वेळ कमी पडल्यामुळे मला व्हिडिओ पण नाही जास्त बनवता आले. आणि हार्डवेअर पण आहे तर हार्डवेअर हॉटेल घरचे कामं संपूर्ण खूप धावपळ होते. तर आता जेव्हा सेवा होतील त्या संपूर्ण व्हिडिओ दाखवेल मी तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी नवीन आलं असेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या ऑलवर क्लिक करा. सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अजून हवन पण माझा बाकी आहे. सकाळी वेळच नाही मिळाला तर हवनसुद्धा मी आताच करेल. आणि ते 18 जे कमलकट्ट्याचे मणी आहे ते आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणून तर ते हवनमध्ये टाकायचे आणि ते ज्या वेळेस शांत होऊन जातील म्हणजेच संपूर्ण राख होऊन जाईल तर त्यांची एक लाल कपड्यात आपल्याला मांडणी कराय. लाल कपड्यात आपल्याला संपूर्ण जे 18 मणी होते आपले ते संपूर्ण आपल्याला लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर ते पण सेवा बाकी माझी अजून. आणि रात्री 11:30 वाजता आपल्याला बेलाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली नाही तर आवड्याच्या झाडाखाली 11:30 ते 12:30 वाजता आपल्याला ते सेवा सांगितलेली आहे. 3 दीपक तुपाचे 1 गोल बाती आणि 2 लंबी बाती तो पण व्हिडिओ माझा आला असेल तर ते पण मी आता दूर येते आमच्या गावाकडे बेलाचं झाड 1 किलोमीटरवर तर तिकडे जाईल रात्री. सकाळी मी जाऊन आली बेलाच्या झाडाला नैवेद्य पुरणपोळी वगैरे महालक्ष्मीला संपूर्ण नैवेद्य लाया बताशे वगैरे शिवाला लाया बतेसेचा अभिषेक केला. दोघी मुठीत लाया आणि बताशे घेतले आणि त्याच्याने शिवाचा अभिषेक केला म्हणजे शिव आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होता आपल्या मनाच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. तर ते माझी सेवा संपूर्ण झाली. पण ॲक्च्युली ती सेवा मी तुम्हाला दाखवली असती पण माझा मोबाईल मी विसरली ज्यावेळेस मला दाखवायचं होतं त्यावेळेस म्हटलं जाऊ द्या आता. तर मी तुम्हाला याच्यातच सांगून देत आहे. आणि गायगोऱ्याच्या 12 दिवशी ज्यावेळेस मी गाईचं पूजन करत होती तर गाईने मान वरवर की करत होती असं वाटतं की गाय वरवर मान करत आहे तर बाहेर जे लाईट होते आमचे बटणं जिन्याचे तर गाईने ते बटणं ऑन केले. दिवसा 9:30 गोष्ट आहे तर ते बटणं ऑन करून गाय पुढे गेली म्हणजे याचा संकेत हा आहे की अंधाऱ्यातून प्रकाशात येणं उजेडमध्ये येणं माता राणीने ते तिच्या तोंडाने अशी वरवर मान करून ते बटणं ती बंद बटणं चालू करून गेली. कारण दिवसा कोणी लाईट लावत नाही पण माता राणीने ते बटणं तिच्या मुखाने पण मला माहिती नाही माझा व्हिडिओ आला असेल शालिनी भक्तीसागरवर 1 मिनिटाचा जो गाईची शेपूट मी माझ्या डोक्यावर घेते तर असं केल्याने आपली इडापिडा संपूर्ण निघते म्हणून गाईची शेपूट आपल्या डोक्यावरून काढायची लहान मुलांना पण करायचं तसं जर गाय मारत नसेल तर. पण ती माझी कशी नेहमीची गाय आहे म्हणून मी तिला घाबरत नाही तर मी तिच्याबरोबर खूप हात फिरवत राहते सांगत राहते. तर ती गाय आमच्या जिन्यातले लाईट मोठे मोठे लाईट लावलेले तर ते व्हाईट लाईटांचे बटणं चालू करून गेले म्हणजे हे खूप मोठं संकेत आहे आमच्यासाठी. तर माताराणी खूप प्रसन्न आहे साक्षात विराजमान आहे महालक्ष्मी माता आणि मला माहिती आहे माताराणीची खूप सेवा करते. हे पा मी आता खाली बसली पण दिव्याचा जाळ किती मोठा होत आहे. असा जर दिवा होत राहिला तर समजून जा आपल्याला महालक्ष्मी माता संकेत देत आहे की मी इथंच आहे तुमच्याजवळ तुम्हाला सोडून मी कुठेच गेली नाही. किती मोठी छोटीशी फुलवात लावली मी पण त्याच्यात तूप खूप जास्त भरलंय तरी पण जाळ पा
हे आमच्या घरी मांजर येते ना, तर त्यामुळे मी हे ताट वरती ठेवलंय नैवेद्याचं, आणि याच्यात येतं पुरणपोळी वगैरे झाकून ठेवली. मी दाखवेल मी तुम्हाला केळीच्या पानात. श्रद्धा आणि विश्वास पाहिजे फक्त सर्व गोष्टींना, मग संपूर्ण माताराणी आपल्या इच्छा पूर्ण करते. बोला महालक्ष्मी माता की जय. हे पोटलीत ठेवण्याचं सामान आहे, याच्यात हळकुंड वगैरे ते अजून बाकी आहे, नाहीतर नुसता सिक्का पण असा चांदीचा आपण ठेवला आपल्या लॉकरमध्ये तरी पण चालतो. दिवाळीचे फटाके आणलेले बाकीचे तर फोडले गेले. महा हे गे आवळ्याचं पाणी. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुदेवो सर्वकारी सुसर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुदेवो सर्वकारी सुसर्वदा. नवशिक्का नवशिक्का. हां नाडा लपटला जाईल त्याला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुदेवो सर्वकारी सुसर्वदा. लक्ष्मीनारायण नमः. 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 लक्ष्मीनारायण. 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 लक्ष्मीनारायण नमः. लक्ष्मीनारायण नमः. लक्ष्मीनारायण नमः. लक्ष्मीनारायण नमः. लक्ष्मीनारायण नमः. महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम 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 महालक्ष्मीचं विष्णुपत्नीचं धीमहे लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम
महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम विष्णुप्रियाय नमो नमः। लक्ष्मी पदप्रदायिने नमो नमः। विश्वजनके नमो नमः। नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्तुते गरुडारुडे कोलासुरभयंकरे सर्वदुःखहरे दैवे महालक्ष्मी नमस्तुते। नमस्तुते नमस्तुते सर्वेज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरे सर्वदुःखहरे दैवी महालक्ष्मी नमोस्तुते। नमोस्तुते गरुडारुडे कोलभयंकरे सर्वपापहरणे महालक्ष्मी नमोस्तुते। सिद्धि बुद्धि महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगी जे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिव्याहरं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकयुक्तनाथं श्रीनिवासा की जय। कुलब्रह्म लक्ष्मी माता की जय। ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यादिपतये धनधान्य समृद्धि मे देहि देहि दापय स्वाहा। ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धि मे देहि देहि दापय कमलचे फुल राहिले ना कमळचे फुल फुलं पण चढून देऊ ना आजच्या सात कमळाचे त्याला असं कपाशी लावून करा अत्तर ना नाही पडेल ना त्याच्यावर म्हणजे स्मेल राहील त्याला। हां हां असं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धि मे देहि देहि दापय स्वाहा। ॐ यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धि मे देहि देहि दापय स्वाहा। ॐ कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये ॐ यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धि काम बेटा नैवेद्य बाकी देवी न मग खाल ते पायांची भी घेऊन दे जा मस्त पाऊल जवळून हो ना घेतलं लक्ष्मीचे पाऊल घेतले का वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य देहि देहि दापय स्वाहा।
ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदया। महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहे धियो यो नः प्रचोदया। लक्ष्मीनारायण नमः। ओम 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 लक्ष्मीनारायण नमः। सर्वांगी सुंदर सिंदूराची कंठी जळते मान मुक्ता पोळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती। नैवेद्य दिद नैवेद्य बाकी गाड़ी में क्या दें पूजा उसे आंटी
चल आर्या, चल आर्या, आर्या मम्मी पापा के साथ खड़े रहो, चलो चल आर्यन खड़े रहे, चल आ रही इधर। आयुष पन है का? आयुष चल बेटा, अंकल आंटी साथ फोटो काढ़ो पूरा। आई नो फ्लैश काम।